पापलेट तर जबरदस्तच आणि त्याची प्लेट पण जबरदस्त आणि ही कोथिंबीर वडी, नंतर हे प्रॉन्स कोळी वडा आणि चिकन लॉलीपॉप. काय काय हा तर तुमका आम्ही सांगतो खयचे खयचे ताळयो मागवलेले आणि त्याच्यात काय काय हा त्या सर्व डिटेलमध्ये आणि प्लस प्राईस. ज्यांचे मसालो आहे ना तो जबरदस्तच आहे. आपण आतमध्ये प्रॉन्स भरलेले या सांग बघू. सोलकढी, तांबडा रस्सा, अळणी पाणी, चिकन. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी दिवाळी झाली, त्याच्यानंतर दीपालीचा बड्डे पण झालो. आम्ही किती दिवस हॉटेल का नाही गेलो, तर त्याच्यासाठी हॉटेल का आज जाणार आहोत. आणि उद्यापासून यांचा स्कूल पण सुरू होता. त्याच्यानंतर मला वाटतं आठवडाभर जाऊक नाही मिळणार. तर आज रविवार आहे, त्यामुळे आज आम्ही लोअर परेलच्या समई रेस्टॉरंट का जातो. कारण तर आता नवीनच ओपन झाला, तर थंय काय काय चांगला नवीन भेटता, त्याची प्राइस काय आहे, त्याचा रिव्ह्यू आम्ही सर्व देणार आहोत. कारण लय जणांचे कमेंट असतात तुम्ही हॉटेल का जावा, तुम्ही रिव्ह्यू द्या खायचा हॉटेल चांगला. तर त्याच्यासाठी आता जातो आणि तुमका पूर्ण माहिती सर्व त्या हॉटेलबद्दलची, त्याचा ॲड्रेस वगैरे सर्व आम्ही कॅप्शनमध्ये स्क्रीनवरती देऊ. आणि तुमच्या एरियात खायचा चांगला हॉटेल आहे सी फूडचा तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्की प्रयत्न करू त्या हॉटेल काय येऊचो. तर आता सध्या आम्ही जातो लोअर परेलच्या समई रेस्टॉरंट का. लेट्स गो लोअर परेल समई. डोंबिवली स्टेशन का इलो आणि आमचे सबस्क्रायबर मालवणचे भेटलेले आहेत. खायचे रे खायचे मालवणचे बघा. मालवणी असल्याचा हो हो, थँक्यू थँक्यू, खूप खूप अभिनंदन तुमचं. थँक्यू थँक्यू, धन्यवाद. तर आता रविवार असल्यामुळे मेगान ब्लॉक घेतल्या ना, त्यामुळे ट्रेन लेट आहे. आता बघू ट्रेन दिली का आम्ही जाऊ, या आराम करतात तोपर्यंत, माका बसून जागा नाही. 1:15 वाजलो. तर आता आम्ही परेल स्टेशन का उतरलो. आता आम्ही जातो समई नृत्य करू समई रेस्टॉरंट. चला लेट्स गो. हे लोअर परेल भारी आहे, गर्दी नाही आहे, मस्त एकदम खाली आहे. आमच्या डोंबिवली बापरे नको जीव करून टाकल्याने. दादर का पण लय गर्दी. फायनली आम्ही येऊन पोचलो लोअर परेलच्या समई हॉटेलात. तर आता आम्ही आतमध्ये जातो. 1 वाजलो, भूक पण लय लागली. आता आम्ही वेट नाही करत. चला. इंटेरियर जबरदस्त. ते काय करे वरती जावे का हेच बसूया भावी. काय करे वरती जावे. हा चल बघू नये. तर आता आम्ही वरती जातो, वरती बघतो. आता हेंगा आवडत ते बसतो. तर वरती पण जबरदस्त वाटतं, जागा वगैरे भरपूर आणि इंटेरियर तर जबरदस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे म्हणा उपाशी आस काय. तर आता हाय जबरदस्त, हाय ऐतिहासिक हा सर्व आणि खाली पण जबरदस्त सर्व महाराजांचे वस्तू वगैरे आणि इंटेरियर जबरदस्त, प्रश्नच नाही. तर हयच बसूया ना. प्रतापगड पण आहे. तर ह्या सर्व ऐतिहासिक हा, त्यामुळे आम्ही आता फायनली ठरवलं. आणि हे बांध पण होता बाण हा हयच बसूया. तर आता आम्ही डिसाईड केलं की हयच बसूचा. समई लावलेले काय. हा समई पेटवलेले आहेत. हे काय दिवे पण पेटवलेले आहेत, समई पण पेटवलेले आणि कंदील पण पेटवलेले आहेत. हे केलास काय डिसाईड काय घ्यायचं आता. मेनू कार्ड बघू, जबरदस्त आहे. मेनू कार्ड पण जबरदस्त आहे यांचा. समई आहे, जेवणाची मेजवानी. स्टार्टर मध्ये काय मागवला. कोथिंबीर वडी, माका चिकन लॉलीपॉप मागवलास ना. यांचे समई स्पेशल. अरे बापरे, जिया आमची बापरे समई स्पेशल. चालेल ठीक आहे. जियासाठी चिकन लॉलीपॉप. ओके, 2 झाले स्टार्टर. आणि काय फुल बिग पोळी वडा पापलेट घ्या आणि भरलेला पापलेट तुझ्यासाठी. माका का कोथिंबीर वडी. मी आज पापलेट. मी तू आणि मी पापलेट खाऊया. कोथिंबीर वडी चौघांनी टेस्ट करूसाठी आम्ही घेतलं, तर ती एक टेस्ट करू. तर 4 स्टार्टर आम्ही मागवलं. स्टार्टर इलेले असतात आमचे. आणि काय काय इला सांगा जरा. कोण सांगणार. तू सांगणार.
थांब जरा थांब मग तुझ्याकडे फोकस कर कॅमेरामॅन जनते फोकस कर हा स्टफ पापलेट त्याचा ह्या पण बघ कसा आता जबरदस्त आणि खवळा पण वाटतं एका ठीक आहे खवळा पण हा कोथिंबीर वडी आहे ओके प्रॉन्स आहे प्रॉन्स पोळी वडा प्रॉन्स पोळी वडा आणि हे आहे चिकन लॉलीपॉप समय स्पेशल चिकन लॉलीपॉप तर आता हे सर्व स्टार्टर इलेला असा आमचा ह्या बघा आणि पापलेट तर जबरदस्तच आणि त्याची प्लेट पण जबरदस्त आणि ही कोथिंबीर वडी नंतर हे प्रॉन्स पोळी वडा आणि चिकन लॉलीपॉप समय स्पेशल तर आता आम्ही स्टार्ट करतो वेळ काढत नाही थंड होत AC चालू आहे साऊथ इंडियन पण इली स्टार्टर चालू केल्याने आहे ज्याने स्टार्ट केलं पापलेट घेतल्याने या पापलेट बाबा कसला होता आणि भरलेला आहे बा आणि पापलेट म्हणजे त्यांचे मसालो आहे ना तो जबरदस्तच आहे हा बघा आतमध्ये प्रॉन्स भरलेले स्टॉप केलेले भावी का संपयता भावी कशा चांगलाच ना भावी सगळेलंच आहे तिला दोनच ठेवलंस प्रॉन्स पोळी वडा जिया काय करताय सर लॉलीपॉप अरे मजा जियाची आणि माका सर कोथिंबीर वडी दिल्याने ह्या देते ना बी साईड देते देणारच ना आता मी ए साईड करते कम्प्लीट हा बघा कसा भातासारखा खाते हो बघा ए साईड खाते मी आणि हे कोथिंबीर वडी आहे ना ते जोडी का कोथिंबीर वडी हा जबरदस्तच आहे मी एक खाल्लंय भारी लागतं जबरदस्तच आहे सरेलच आज सगळं कारण ना स्टफ आहे ना भारीच आहे आणि मोठा होता पापलेट ना या मोठा मोठं लॉलीपॉप घेतलास म्हणजे हॉटेलला मिळता ना रोज म्हणजे त्या वेगळा आणि हे वेगळी आहे जे स्टफिंग वगैरे वेगळाच आहे टेस्टी आहे वेगळंच आहे बघ म्हणजे यांचे स्वतःचं आहे आणि जबरदस्तच आहे चुसी एकदम मजा येते आता पापलेट दिली आणि माका तर मी खाते बी साईड मी ज्या करणार लॉलीपॉप घेतला जिया कसा का जाणार नाही एवढे लॉलीपॉप काय खाणार खाणारच होय म्हणता दोनच काढे म्हणतात दोन राहिले लय दिवसाने येलास ना मासे खाऊ चला मी पण खाते या तर आता हे दीपाली पलटी मारता बी साईड आता ओपन केल्या ना आणि हे आता फाडूक घेतल्या ना अरे बापरे पोतोळच काढल्या ना बाहेर ते प्रॉन्स का बा आतमधले स्टफ होत ते स्टफिंग केलं ना जबरदस्तच आहे आणि त्याची चव आहे ना ती जबरदस्त आहे हे बघा म्हणजे यांचे लॉलीपॉप पण भारी आहे आणि अळूवडी पण भारी आहे अळूवडी नाही कोथिंबीर वडी आणि लॉलीपॉप पण भारी आहे आणि हे म्हणजे स्टार्टर एक नंबर असं आता थाळी कशी आहात ते आता बघूया दीपाली लिंबू पिल्या ना तर आता आमचे मस्तपैकी स्टार्टर खाऊन झालेले आहेत हे बघा सर्व स्टार्टर खाल्लं आणि जियान आज आमच्या लॉलीपॉप का एकदम जबरदस्त दणको दिलेलं आणि आता आमचे खाऊन झाल्यानंतर तुमका आम्ही प्राईस सांगतो काय काय आहे ते दीपाली काय होतं ते मी खाल्लं तर स्टफ पापलेटचा 595 ना माझं माहित आहे 595 हां 290 लॉलीपॉप भावीचं काय होतं ते
400 रुपये. प्रॉन्स कोळी वडा 400 रुपये. आणि तुझं अळूवडी? आता स्वस्त होता 150 रुपये. 150 रुपये. बापरे. कोथिंबीर वडी, अळूवडी नाही. हा, कोथिंबीर वडी. आणि सर्वात टेस्टी पण कोथिंबीर वडीच होती. स्वस्त आणि जबरदस्त. विलास तर नक्की हा, कोथिंबीर वडी. आणि लॉलीपॉप पण घ्यावा, कारण तुम्ही इतर खातास ना ते वेगळे असतात रेस्टॉरंट वगैरे, आणि हे जबरदस्त मॅरिनेशन वगैरे जबरदस्त होता. म्हणजे हे 2 तुम्ही मागू शकता बिंदास. आणि हे कोळंबी मी नाही खाल्ले. कशी होती भाविक माहिती. भावी? कशी होती? भाविक कशी होते म्हणजे इतर इकडे खाल्लंस आणि हय खाल्लंस त्याच्यात काय फरक होतो? ते भारी होते का हे भारी होते? नाही फरक नाही म्हणजे टेस्टी आहे. टेस्टीच आहे, म्हणजे रोजच्या प्रमाणे सर्व टेस्टीच होते. तर हे जबरदस्त टेस्टी होते. आणि आता थाळी मागवतो आम्ही, आणि थाळीमध्ये माका हवा. आम्ही 2 चिकन थाळी मागवतो. जिया 1 चिकन थाळी, माका 1 चिकन थाळी, भाविका खेकडा थाळी आणि सुरमई थाळी. तर आता 4 थाळी मागवतो आणि त्या 4ही थाळीची प्राईस. तर आता आमचे थाळीओ इलेले असत मेन कोर्स. आणि हय काय काय हा तर तुमका आम्ही सांगतो खयचे खयचे थाळीओ मागवलेले आहेत आणि त्याच्यात काय काय हा त्या सर्व डिटेलमध्ये, आणि प्लस प्राईज तर सर्व डिटेलमध्ये आम्ही तुमका सांगतो. तर सुरुवात आमच्या होम मिनिस्टर दीपाली मॅडम. सुरमई थाळी हां 600ची. सुरमईचा कुटा भला मोठा वापरे. भाकरी तांदळाची, भात, रस्सा, सार आता सार, सोलकढी, जोळो, कांदा, लिंबू, काकडी. तर असा भरगतचा हा आमची जियाची सातारा चिकन सातारी थाळी आहे. आणि काय काय हा तर आमचा जिया सांगणारा. जिया सांग बघू. सोलकढी, तांबडा रस्सा, अळणी पाणी, चिकन, शाबाश. चिकन, तांदळाची भाकरी, भात, कांदा, लिंबू, काकडी, बॉईल केलेला अंडा. आई प्राइस शपथ. कोण सांगणार? सांगितलं राईस. प्राइस हा प्राइस किती? प्राइस किती आहे? 350. 350. स्वस्त टेन्शन घेऊन खा टेन्शन घेऊ नको. असेल ना सगळी असेल ना. अरे त्याचं ताटात तोंड घुसवलं त्याचा. सुपर हिट थाळी भावग्याची. भावी सांग बघू काय काय आता. मी याची प्राइस सांगणार. हा, price सांग. प्राइस आहे 600. 600. बापरे. हे आधी खेकडा, हा नंतर हा खेकड्याची ग्रेव्ही, हा ग्रेव्ही. आणि नंतर हे सोलकढी, काय जोळा, हा. नंतर कांदा, लिंबू आणि काकडी, भात आणि तांदळाची भाकरी. शाबाश. आणि आता माझा हे घे कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. आणि आता माझी थाळी आहे कोल्हापुरी चिकन थाळी. आणि त्याच्यात हा पहिला चिकन कोल्हापूरचा झणझणीत आणि कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सो. आणि ही आमची कोकणची सोलकढी, तो भात, भाकरी, कांदो, लिंबू, काकडी आणि हय उकळलेला अंडा. तर असा हा भरगतचा असा झणझणीत तांबडं पांढरो रस्सो आणि कोल्हापूरचा. आज मी कोल्हापुरी थाळी खाते. काहीच रेडी ना? सुरुवात केल्याने या थाळी जेव का कशी आहे? मी कोल्हापूरची थाळी झणझणीत हा जबरदस्त हा. चिकन पण आहे ना मस्त हा. पीस पण लई पीस पण लई. आता थाळी इल्ले होते आमचे आणि ह्यांच्याने सुरुवात केल्याने या जेव का. सॉफ्ट एकदम भाकरी सॉफ्ट आणि झणझणीत कोल्हापुरी रस्सो हा. आणि चिकनचे पीस पण लईलेले आता जबरदस्त एकदम. पांढरा रस्सो जबरदस्त. तांबडो पांढरा रस्सो दिलेलो आला. आणि सोलकढी आता राईस खात सगळी भाकरी सरलेली या सोलकढी भात रोजचं फेवरेट मी खाते. चिकन घ्यावा लय झाला त्याला चिकन. कोकणी आणि भात कोकणी. भात आणि चिकन. हे सातारी आहे ना चिकन. कोल्हापुरी खात नाही. कोल्हापुरी भारीच लागला.
मस्तपैकी थाळीओ बसवल्या आम्ही, एकदम पोट जाम झाला. आणि हेंका भावी जे आता स्वीट हवा, स्वीटमध्ये आले भरपूर ऑप्शन आहेत. मोदक आहेत, त्याच्यानंतर कॅरेमल कस्टर्ड हा, खरवसा आणि काय पुरणपोळी. नाही पुरणपोळी काहीतरी वार आहेत ते का रविवारचे नसतात. तर आता हेंका कॅरेमल कस्टर्ड मागवतो. बाकी खरवस बिरवस आता आमका नको, कारण हे सर्व नॉनव्हेज आम्ही रेमटावलं. हे कसा ह्यांच्याने बाबा ह्या केल्याने फडशा पाडावल्याने कसा जिया भावी सांगू पण फावत नाही बिचारी ते. कसले ढास मारतात ते बघा. बारको पण ऐकत नाही आमचा आज. खावा खावा चला जाऊसा बाबा डोंबोले. 4 वाजले. तर म्हणजे काल संध्याकाळी 6-7 वाजता आम्ही घरा गेलो, त्यामुळे व्हिडिओचं एंड नाही केलं. आता व्हिडिओचं एंड करतो. आणि काल आम्ही परेल स्टेशन का उतरलो आणि थैसून टॅक्सी करून आम्ही लोअर परेलच्या समय रेस्टॉरंट का गेलो होतो. खरंच रेस्टॉरंट लय भारी आहे. म्हणजे ॲम्बियन्स इंटेरियर खूपच भारी, म्हणजे जबरदस्त. आणि जे स्टार्टर मागवलं होतं ते पण भारी होते. आणि कोल्हापुरी चिकन थाळी म्हणा किंवा सातारी चिकन थाळी म्हणा, खरंच भारी होती. ऐनी पाणी म्हणा, तांबडा पांढरा रस्सा म्हणा, सर्व भारी होता. कोथिंबीर वडी खाली ती पण भारी होती. आणि बाकीचं तुमका डिटेल्स तर सर्व सांगितलं, म्हणजे प्राइस त्याची सर्व तुमका आम्ही सांगितलं. जर तुम्ही ते जवळपास काही हवत असाल तर नक्की एकदा भेट द्यावा, भारी आहे. आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा लोअर परेल का, समय रेस्टॉरंट आपलाच असा. बाय.